सर्वप्रथम आपण सर्वांचं मी इथे स्वागत करतो। माझ्या तोंडून असं वाक्य कधी ऐकलं नसेल तुम्ही, परंतु आज ऐका। आजची ही बैठक कशासाठी बोलवली आहे, का बोलवली आहे, हे साधारणपणे बोर्ड तुम्हाला वाचल्यानंतर अंदाज येईल। परंतु ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये आहे, ज्या प्रकारच्या वातावरणात या देशातल्या निवडणुका होत आहेत, खरं तर या मोहिमेमध्ये भारतीय जनता पक्षाने पण यायला पाहिजे, शिवसेनेने पण यायला पाहिजे। कारण ते ज्या प्रकारचे आकडे सांगतात की आमची इतकी लोक निवडून येतील, तो आत्मविश्वास पाहता खरं तर त्यांना ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅटची गरजच नाहीये आणि त्यांनी स्वतःहून खरं तर या आंदोलनामध्ये यायला पाहिजे। पण आज महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षाचे प्रमुख आज इथे हजर आहेत। याच्यापुढे काय काय कसं होणार आहे हे तुम्हाला सांगितलं जाईल। तुमच्याकडनं कुठचा प्रश्न येऊ शकतो याचाही अंदाज आहे की मग पुढे काय। तर पुढे ज्या वेळेला पुढची गोष्ट ठरेल त्यावेळेला पुढची गोष्ट तुम्हाला सांगितली जाईल। तोपर्यंत काय काय गोष्टी घडणार आहेत मला असं वाटतं, दादा तुम्ही सांगता, अजित दादा आपल्याला कशा प्रकारे पुढे जाणार आहेत ही गोष्ट आपल्याला सांगेल। सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये जे अंदाज व्यक्त करण्यात आले तशा प्रकारचा निकाल लागला। परंतु हा निकाल लागत असताना अनेक राजकीय पक्ष, अनेक नेते, अनेक एनजीओज अशा अनेकांनी एक भूमिका घेतली की बाबा जगामध्ये 5-6 महत्वाची राष्ट्र त्यांच्या भागातल्या निवडणुका ह्या ईव्हीएमद्वारे घेत नाहीत तर बॅलेट पेपर वापरतात। मागेही मागणी केलेली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, परंतु निवडणूक आयोगाने ती मान्य केली नाही। त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा प्रयत्न झाला, तिथेही ती मागणी मान्य केली गेली नाही। आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत। आता देशामध्ये काही ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आहेत। महाराष्ट्राच्याकडे एका वेगळ्या अपेक्षेने त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि हे पाहत असताना ह्या निवडणुका ह्या बॅलेटद्वारे त्या ठिकाणी व्हाव्यात अशा प्रकारची सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे। मध्ये काही एनजीओजनी पण अशा प्रकारची पत्रकार परिषद घेतली होती। मधल्या काळामध्ये राज ठाकरे साहेब असतील, त्यांनी सोनियाजींची भेट घेतली, इतर मान्यवरांची भेट घेतली, आम्हा लोकांशी पण चर्चा केली। त्याच्यामध्ये आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, राजू शेट्टी, जयंत पाटील, शेतकरी कामगार पक्ष सगळेच मान्यवर त्याच्यामध्ये होते आणि ती चर्चा करत असताना आपण एक भूमिका घेऊन लोकांच्या समोर त्या ठिकाणी गेलं पाहिजे। ह्याच्यामध्ये कुणावर गैरविश्वास आहे अशातला भाग नाही, परंतु पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजे। निवडणुका होत असताना ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यालाही कळलं पाहिजे की आपलं मतदान आपण त्याच उमेदवाराला केलेलं आहे, त्याच चिन्हाला केलेलं आहे। इथं वेगवेगळ्या प्रकारच्या शंका घेतल्या जातात। आपण पण पत्रकार म्हणून काम करत असला तरी अनेकांशी आपले सगळ्यांचे संबंध येतात आणि हे संबंध येत असताना तुम्ही पहा, काही जण म्हणतात चिप ऍडजस्ट केली जाते, त्याच्यामध्ये मशीन कुठं तयार केलं जातं, मग व्हीव्हीपॅट आणि जे आपण बटन दाबतो ते मशीन ईव्हीएम, ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन मशीन असतं, अशा अनेक प्रकारच्या शंका घेतल्या जातात आणि त्याच्यातनं काही जण अंदाज व्यक्त करतात की बाबा इतक्या जागा येतील आणि तशाच प्रकारच्या त्या ठिकाणी जागा येतात। त्याच्यामुळे शंकेला वाव घ्यायला निश्चितपणे जागा आणि त्याकरता ज्या लोकशाहीमध्ये असं कदापि घडता कामा नये। लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा त्याच्यावर विश्वास असला पाहिजे। ठीक आहे, लोकशाहीत जनतेला ज्यांना बहुमताने निवडून द्यायचंय ते जनतेने जरूर द्यावं, त्याचा स्वीकार आजपर्यंत सगळेजण करत आलेले आहेत आणि तशा पद्धतीनं राज्यकर्ते राज्य चालवत आलेले आहेत। पण आता जे संभ्रमावस्थेचं वातावरण संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळतं आणि त्याच्यातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे अनेक मान्यवर आणि राजकीय पक्ष सोडून इतर पण सामाजिक संस्थांच्या मधले अनेक मान्यवर
यांनी पण त्याच्याबद्दल काही शंका उपस्थित केलेली आहे. त्याकरता आमची सगळ्यांची मागणी आहे की बाबा यावेळेस निवडणुका ह्या बॅलेट पेपरद्वारे झाल्या पाहिजेत. मागच्याही काळामध्ये तशा प्रकारच्या निवडणुका झालेल्या होत्या, तेव्हा पण अशा प्रकारचे कधी निकाल एकतर्फी लागले. आपण बघितलं इंदिराजींना एकतर्फी लोकांनी निवडून दिलं, जनता पक्षाच्या लाटेत नांगरधारी शेतकरीला लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिलं आणि लोकांनी ते सगळ्या जनतेने मान्य केलं, सगळ्या राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी मान्य केलं. तसं मात्र ईव्हीएमच्या मध्ये मतदान झाल्यानंतर खूप जणांना वाटतं, काही काही तर उदाहरणं अशी आहेत की तो उमेदवार म्हणतो या गावामध्ये माझ्या स्वतःच्या कुटुंबातली 45 मतं होती तरी मला 7 मतं पडली आणि बाकीची मतं मला पडली नाही. असं तर कधीच होत नाही. अशा प्रकारची पण काही उदाहरणं आहेत आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण तुमच्या समोर आलेलो आहोत आणि ह्याच्यातून आम्ही जनतेला आवाहन करू इच्छितोय की आपण उद्याच्या काळामध्ये बॅलेट पेपरद्वारेच निवडणुका व्हाव्यात. ही मागणी ही काही राजकीय पक्षाची कुठली मागणी नाही, सर्व म्हणजे जनतेची मागणी म्हणून ती पुढे यावी आणि जनतेने त्याला प्रतिसाद दिला तर जनतेच्या पुढं सगळेच जण त्या ठिकाणी झुकू शकतात किंवा स्वतःचं मत बाजूला ठेवून त्याच्यामध्ये वेगळा विचार करू शकतात. तशा प्रकारचा विचार करावा, त्याच दृष्टिकोनातनं आज ही सगळी पत्रकार परिषद इथं आयोजित करण्यात आली. याच्या पुढचा टप्पा ज्याच्यामध्ये तुम्ही मागेही पाहिलं असेल या बोर्डवरती की कुठच्याही राजकीय पक्षाचं नाव देखील त्याच्यावरती नाहीये आणि याच्या पुढचं आंदोलन देखील त्याच प्रकारचं असेल की ज्याच्यामध्ये कुठच्याही राजकीय पक्षाचा झेंडा पण त्याच्यामध्ये नसणार आहे. आम्ही एक फॉर्म काढतो आहोत जो महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये हा फॉर्म पाठवला जाईल, दिला जाईल, लोकांकडनं भरून घेतला जाईल की आम्हाला बॅलेट पेपरवरतीच मतदान हवं आहे आणि त्याच्यावरती त्या व्यक्तीचं नाव, त्या मतदाराचं नाव आणि त्याची सही हे सर्वच पक्षाचे सर्वच लोक हे घराघरामध्ये जातील आणि लोकांकडनं ते फॉर्म भरून घेतील आणि ते फॉर्म पुढच्या काही दिवसांमध्ये भरून घेतल्यानंतर 21 तारखेला मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चा हा निघणार आहे आणि त्या मोर्चात हे जे फॉर्म्स आहेत, भरून दिलेले फॉर्म्स आहेत, हे महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे हे दिले जातील आणि त्याच्यावर त्यांनी विचार करावा. या प्रकारचा हा पहिला टप्पा असेल. दुसरा टप्पा त्याच्यानंतर ज्यावेळेला ठरेल त्यावेळेला आम्ही तुमच्यासमोर बोलूच. अजितदादांनी आता ज्या गोष्टी सांगितल्या त्या मला असं वाटतं सर्वश्रुत आहेत, सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहेत. इथे आपले राजू शेट्टी इथे आपल्यासमोर बसलेले आहेत. त्यांनी मला सांगितलेला एक किस्सा मी आपल्यासमोर मुद्दामून सांगतो की कदाचित देशामधली ही अत्यंत एक युनिक अशी एक गोष्ट असेल राजू शेट्टींचा मतदारसंघ की जिथे राजू शेट्टींना लोक, जनता स्वतःहून पैसे देते निवडणूक लढवायला. एक जागा आहे, त्या जागेमधनं जिथून लोकांनी त्यांना भरघोस पैसे दिले तिकडच्या जवळपास 4 ते 5 बूथवरती राजू शेट्टींना 0 मतं आहेत. जी लोक पैसे देऊ शकतात ते मतं देऊ शकत नाहीत का? आणि हे एका मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रातल्या, मी आता मध्यंतरी ज्यावेळेला निवडणूक आयोगांना भेटलो, आयुक्तांना भेटलो, त्यावेळेला त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी पहिला त्यांना प्रश्न विचारला होता निवडणूक आयुक्तांना की ही मशीन बनतात कुठे? मग त्यांनी सांगितलं की इथे इथे ही मशीन्स बनतात. मी म्हटलं की या मशीनचा जो काही ज्याला जीव प्राण म्हणू आपण तो कशात आहे? तो त्या चिपमध्ये आहे आतल्या. ती चिप कुठून बनते? कारण ते बनवणाऱ्या फक्त 3 देश आहेत, एक जपान आहे, एक नेदरलँड आहे आणि एक अमेरिका आहे. तर त्यांनी सांगितलं की ही चिप अमेरिकेमधनं बनून येते. म्हणजे ज्या अमेरिकेमध्ये आता गोंधळ सुरू आहे की ट्रम्प यांची निवडणूक याच्यामागे रशियाचा हात होता का हे तिकडचे पत्रकार आजही विचारतायत. त्या अमेरिकेमध्ये जर आमच्या मशीनची चिप बनणार असेल तर त्याच्यावरती लोकांनी, जनतेने विश्वास ठेवायचा कसा? बाहेरून येणारी एखादी गोष्ट, परदेशातनं येणाऱ्या एखाद्या गोष्टीवरती तुम्ही एका विश्वासाने बटन दाबायचं आणि त्याच्यावरती लोक निवडून येणार, हे याच्यापुढे कसं काय चालणार?
म्हणजे जवळपास आम्ही त्या निवडणूक आयुक्तांना जेव्हा सांगितलं की भारतातल्या आता जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये 371 मतदारसंघामध्ये घोळ आहे. जवळपास 54 का 55 लाख मतं यांचा गोंधळ आहे. वाढीव आहेत म्हणजे की तिकडे लोकांनी 1 लाख मतदान झालेलं आहे, तिकडे जवळपास काउंट करताना 1,15,000, 1,12,000, 1,25,000 हा कुठचा प्रकार आहे? कशासाठी चालू आहे? आणि उद्या जर समजा अशा प्रकारचा शिक्का मारायची गोष्ट जर समजा पहिल्यासारखी जर आली तर जो मतदान करतोय त्यालाही एक प्रकारचं समाधान असेल की बाबा मी जे शिक्का मारलेला आहे तो मतपेटीमध्ये मी स्वतः टाकलेला आहे आणि सर्वांसमोर त्या मतपेट्या उघडल्यानंतर सर्वांसमोर मतमोजणी होते आहे. याच्यासारखं विश्वासार्ह दुसरं काही नसेल. याच बाबतीतलं आत्ताचं उदाहरण द्यायचं झालं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील ईव्हीएम आणि या मशीन याच्यावरती अविश्वास दाखवलेला आहे. जगभरामधले सगळे पुढारलेले जेवढे देश आहेत त्या सर्व देशांमध्ये म्हणजे जिकडे हे चिप्स बनतात त्या देशांमध्ये देखील मतपत्रिकेवरती मतदान होतं, तिथे मशीन्स नाहीत. मग ही मशीन्स फक्त आपल्याकडे का चालू आहेत हा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्यासाठीच्या मागणीला मी आता परवा दिवशीच ममता बॅनर्जी यांना मी भेटून आलो आणि त्यांनी पण सांगितलं की या संपूर्ण आंदोलनामध्ये माझी साथ असेल, तुम्ही तिकडे करा मी इकडे करते. प्रत्येक राज्यांमध्ये हा उठाव होणार आणि त्याचा मला असं वाटतं की त्याची सुरुवात आज महाराष्ट्रामधनं होते आहे. ही गोष्ट आपल्याला सांगण्यासाठी पण आम्ही सर्वजण आज आपल्या समोर इथे आलो. बाळासाहेब तुला काय बोलायचं? लोकसभेची निवडणूक झाली आणि सर्वांना थोडासा एक आश्चर्याचा धक्का बसला. विशेषतः अनेक महत्वाचे पत्रकार जे महाराष्ट्रामध्ये फिरत होते आणि अंदाज करत होते की काय होणार, ते सुद्धा म्हटले की आमच्या अंदाजापेक्षा वेगळं घडलं. आणि लोकांमध्ये सुद्धा एक संभ्रमाचं वातावरण आहे की आपल्या गावामध्ये आपल्या बूथवर असं मतदान झालं असा जो विश्वास होता तो सुद्धा वेगळंच घडलेलं सगळ्यांच्या एक आश्चर्य वाटून गेलेली गोष्ट आहे. आणि म्हणून एक संभ्रमाचं वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे. आणि हा संभ्रम दूर करण्याची जबाबदारी मतपत्रिकेद्वारे मतदान घेऊन हा संभ्रम जो झालेला आहे मशीनच्या बाबतीत ईव्हीएमच्या बाबतीत तो दूर करण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची आहे आणि अप्रत्यक्षरित्या सरकारची सुद्धा आहे. आणि म्हणून हे आंदोलन अत्यंत लोकशाहीकरता महत्वाचं आहे की जिथं पारदर्शकता पाहिजे तिथं पारदर्शकता नाही ही भावना असणं जनसामान्याच्या मनामध्ये हे लोकशाहीला काही पोषक नाही. आणि म्हणून हे आंदोलन एक अत्यंत महत्वाचं आहे आणि सर्व जनतेनं यामध्ये सहभाग घ्यावा ही अपेक्षा सुद्धा आमची सगळ्यांची आहे. स्वच्छ आणि पारदर्शक वातावरणामध्ये निवडणुका व्हाव्यात अशा अपेक्षा व्यक्त करणं मतदार म्हणून या देशातील जनतेचा निश्चितच घटनादत्त अधिकार आहे. आणि त्या अधिकाराला अनुसरून पहिल्यांदा सामाजिक संघटनांनी आणि हळूहळू सर्वच जनतेने हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे पक्षीय जोडे बाजूला ठेवून या आंदोलनामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. 21 तारखेला निघणारा हा जो मोर्चा आहे पुन्हा पक्षाचा नसेल तर तो महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदारांचा असेल, जनतेचा असेल आणि त्याच्यामध्ये सर्वांनी मोठ्या ताकदीनं भाग घ्यावा. आणि ही मागणी काही मुठभरांची नाही तर सर्वसामान्य जनतेची आहे हे दाखवून द्यावं असं मी आवाहन करतो. आणि त्याचबरोबर विशेषतः महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील मतदारांना मी आवाहन करतो की 15 ऑगस्टला गावसभा होतात. ज्यांचा यांचा ईव्हीएमवर अविश्वास आहे, ज्यांना मतपत्रिकेवर मतदान व्हावं असं वाटतं त्यांनी 15 ऑगस्टच्या गावसभेमध्ये हजर राहावं आणि अशा पद्धतीचा ठराव गावसभेचा करून घेऊन 21 तारखेच्या मोर्चामध्ये तो ठराव घेऊन यावा असं आवाहन आम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. मी थोरात साहेब जे म्हणाले त्यातलं फक्त एकच वाक्य सांगतो. म्हणजे ह्या ज्या 2019च्या निवडणुका झाल्यात याच्यात अशा प्रकारची गोष्ट आजपर्यंत कधी घडली नाही. म्हणजे निवडून आलेल्याला पण धक्का बसला आणि हरलेल्याला पण धक्का बसला. अशा प्रकारची गोष्ट आजपर्यंत कुठच्याही निवडणुकीमध्ये झाली नाही. ती या पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये झाली.
खरं म्हणजे पूर्ण देशामध्ये याच्यावर अनेकांनी मतं प्रदर्शित केलेली आहेत आणि शंका व्यक्त केलेल्या आहेत. ईव्हीएमला विरोध सुद्धा केलेला आहे. परंतु राज ठाकरे यांच्या आभार मानले पाहिजे की त्यांनी या सगळ्यांना जवळ करून एकत्रितपणे हा लढा पुढे नेण्यासाठी देशभरामध्ये त्यांनी काम सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की त्याला फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळेल. जे लोक घरामध्ये किंवा मित्रांमध्ये कुजबूज करत असतात त्यांनी केवळ ते तिथपर्यंत न थांबता प्रत्यक्ष जे आहे त्या लढाईमध्ये सामील झालं पाहिजे. आता या लढाईमध्ये खरं म्हणजे काय आहे की आमच्या प्रिय प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. आता या ईव्हीएम वर आमचा विश्वास नाही, तर तो विश्वास जो आहे जर त्यांना मिळवायचा असेल तर मतपत्रिकावर का जात नाही आणि काय होणार? मतपत्रिका जर घेतल्या, तुम्ही जर निवडून येणारच आहात तर करा ना मतपत्रिकेवर मतदान. काय मतमोजणीसाठी वेळ लागणार असेल 10 टेबल असतात तर 20 टेबल लावा. काय आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे? आणि तुमचा जर सगळ्यांना प्रेम आहे तुमच्याबद्दल, तुमचा लोकांमध्ये विश्वास आहे तुमच्याबद्दल, तुम्ही या ना निवडून. पण तो विश्वास जो आहे जर आज अर्ध्यापेक्षा जास्त जनतेचा या देशामध्ये या प्रक्रियेवर जर नसेल तर ती प्रक्रिया बदलली पाहिजे. आणि जिथून या तंत्रज्ञानाचा जन्म झाला ते अमेरिका, जपान, त्यांनी हे सगळं तंत्रज्ञान फेकून दिलंय. आणि आपल्यालाच आता काय त्याची एवढी आवश्यकता आहे की ते त्याच्यावरच आपल्याला अवलंबून राहायला पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी जर भारत सरकारच्या कानापर्यंत ती गोष्ट जात नसेल किंवा त्यांना समजत नसेल तर पंतप्रधानांनी जे सांगितलेला सबका विश्वास, तो विश्वास या भारत सरकारला निवडणूक आयोगानं जे आहे त्या निवडणुकीवर अगोदर जो आहे सगळ्यांचा विश्वास बसला पाहिजे, म्हणजे मग बाकीच्या गोष्टींवर विश्वास बसेल. पण त्यासाठी या सरकारला हलवणं गरजेचं आहे, गदगदा हलवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लोकशाही मार्गाने जे जे काही कार्यक्रम आखले जातील त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. मित्रो, मी तर माहिती तुम्हाला 2013 पासून पाहिजे. 2010 साली मोदींनी 2 सायंटिस्ट बोलवले होते आणि त्यांच्याशी चर्चा केली की ईव्हीएम हॅक कसं होतं. त्यानंतर मी सुप्रीम कोर्टात पिटिशन केलं. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे की दिस मशीन इज नॉट डिपेंडेबल. त्यामुळं ज्यांनी मत दिलंय त्याला कळलं पाहिजे की माझं मत मी दिलेल्या माणसाला गेलं. सुप्रीम कोर्ट म्हणतं. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं की याला तुम्ही व्हीव्हीपीएटी बॅट लावा. त्याच्यात असं नाही म्हणलं की 50% लावा, 25% लावा. त्यांचं म्हणणं की जिथे जिथे कंप्लेंट येईल तिथे तिथे दोन्ही मोजलं पाहिजे. तर ते पुढे इम्प्लिमेंट झालं नाही. आज मशीन आहे, डिजिटल मशीन आहे. आम्ही जर आमच्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा गुजरातचा 10 वर्षाचा इतिहास आणि 5 वर्षाचा हा बघितला तर ईव्हीएम मॅनेज होतं म्हटल्यानंतर ते पूजा नाही करायची, ते मॅनेजच करायचं. आणि म्हणून ते मॅनेज होतंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जे मशीन आहे याची चिप दुसरीकडून येते आणि कंपनी सांगते की धिस चिप कॅन बी गिव्हन प्रोग्राम. कंपनी सांगते. त्यामुळे हा प्रोग्राम दिल्यानंतर त्याप्रमाणे चिप काम करते आणि ते आम्ही प्रत्यक्षित लोकांना करून दाखवले. पण इलेक्शन कमिशनचं म्हणणं असं की ते मशीन आमचं नाही, तुम्ही तुमचं मशीन आमच्या हातात देतच नाही ना. त्यामुळे मशीन आम्ही प्रत्यक्ष करू त्याच्यावर ट्रायल दाखवली, व्हिडिओ दाखवले. दुर्दैवाने तुमच्या इतके चांगला मीडिया नव्हता पूर्वी, कधी आम्हाला दाखवलं नाही. तुम्ही दाखवा अशी अपेक्षा करतो. ही जी कंप्लेंट आहे ही जेन्युइन कंप्लेंट आहे. आणि म्हणून मतपेटी ते म्हणतात दुसरं आर्ग्युमेंट असं की तुम्ही मागे घेऊन जाताय. हे मागे जाणं नाही. 191 देशापैकी 18 देशात फक्त ईव्हीएम आहे आणि ते छोटे छोटे देश आहेत. जिथे जिथे मोठी लोकशाही आहे, मोठी संख्या आहे तिथे ईव्हीएम नाही आणि त्यांनी वापरायचं बंद केलं. त्यामुळे अशा पद्धतीने ईव्हीएम न वापरता जे तयार करतात ते वापरत नाही आणि आम्हाला देत आहेत. आमचे जे ईव्हीएम आफ्रिकेने घेतले होते त्यांनी तक्रार केली. त्यांच्या सुप्रीम कोर्टाने आपल्या इलेक्शन कमिशनला बोलवलं. तिथे सुद्धा इलेक्शन कमिशन त्या सुप्रीम कोर्टाला सॅटिस्फाय करू शकलं नाही आणि म्हणून आमची सगळी मशीन रद्द केली. ठीक आहे. त्यामुळे ईव्हीएम वर आमचा भरोसा नाही. पुढची स्ट्रॅटेजी नेते ठरवतील तसं आपण करू. मी जनता दल
जेडीएस तर्फे तुमच्याकडे आलेलं आहे. झालेल्या मतदानामध्ये मतदान वाढतं हेच खरं संख्यास्पद आहे. माननीय या ठिकाणी राजू शेट्टी आहे आणि त्यांनी पहिली या महाराष्ट्रामध्ये तक्रार केली की झालेलं माझं मतदान 5 लाख आहे आणि 5,25,000 मतं कुठं आली पडची हे सांगण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही. रायगडच्या काउंटिंगच्या वेळेला मी स्वतः ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं की टोटल मतदानामध्ये 12,000 मतं त्या ठिकाणी वाढली होती आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणचे निवडणूक जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाहीये. पण माननीय राजसाहेबांनी ज्या पद्धतीची पहिल्यांदा आम्ही मिटिंग घेतली त्याच्यामध्ये जी भूमिका मांडलेली आहे आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्राला आम्हाला सांगावंसं वाटतंय आणि मतदारांना की प्रत्येकाने ही लोकशाही वाचवण्यासाठी आपला एक फॉर्म भरून बॅलेट पेपरद्वारेच मतदान घ्यावं हा फॉर्म भरला गेला पाहिजे. मला वाटतं राजसाहेबांनी तो फॉर्म तयार केलेला असेल आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून दिला जाईल आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पोलिंग बूथ वाईज एव्हरेज प्रत्येक पोलिंग बूथला 800 मतदार आहे. 800 ते जास्तीत जास्त 1,000 मतदार आहे आणि त्याच्यामध्ये तमाम आम्ही सर्व लोकशाहीवादी जे पक्ष आहेत ते गावोगावी जाऊन पोलिंग बूथ वाईज हा फॉर्म 21 तारखेपर्यंत भरण्याची कामगिरी करणार आहे. राजू शेट्टींनी जे सांगितलेलं आहे ते एक महत्वाचं आहे. दरवर्षी गावामध्ये आमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा होतात आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे 2 तारखा या कायम ठरलेल्या आहेत. यावेळची जी ग्रामसभा होईल त्याच्यामध्ये तमाम महाराष्ट्रातल्या ग्रामसभेतल्या संपूर्ण ग्रामस्थांना या ठिकाणी मी आवाहन करतो की प्रत्येकाने या ठिकाणी मागणी करावी आणि गावामध्ये गेल्यानंतर बॅलेट पेपरवर नको आहे मतदान असे सांगणारे कोण लोक आहेत हे पण जनतेसमोर येतील या निमित्तानं असं मला वाटतं. आणि तिसरी गोष्ट या ठिकाणी बॅलेट पेपरद्वारे मतदान घेतलं तर जवळजवळ 25% निवडणुकीचा खर्च होतो आणि कॉम्प्युटर आणि या ईव्हीएम पॅटर्न मतदान घेतलं तर काही लाख कोटी रुपये आपण या ठिकाणी खर्च करतोय. याची पण गंभीरपणे निवडणूक आयोगाने लक्ष दिलं पाहिजे. मला वाटतं की आम्ही कायदे मंडळामध्ये काम करतो स्वतः न्यायमूर्ती इथे आहेत की कायदे मंडळामध्ये आम्ही केलेले कायदे आणि नियमाप्रमाणे निवडणूक आयोगाने काम करायचं आहे आणि कायदे मंडळामध्ये ज्या निवडणुकीच्या संपूर्ण ज्या मर्यादा घातलेल्या आहेत जे नियम केलेले आहेत आणि ते नियम जनतेच्या हिताचे नाही जनतेच्या हितापेक्षा ते संशयास्पद आहे असं वाटत असेल तर निवडणूक आयोगाने ताबडतोब त्या ठिकाणी त्याची दखल घेऊन ही बॅलेट पेपरद्वारे ही निवडणूक घ्यावी अशी आमची मागणी आहे. महिला कोणती बोलल्या पाहिजे. 12 जूनला जवळजवळ 84 वेगवेगळ्या संघटनांनी मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यातले तज्ञ मंडळी तिथे आले होते आणि ज्यावेळेस 23 मेला रिझल्ट आउट झाले त्यावेळेस विद्युत नावाच्या एका त्या महिलेने म्हणजे त्यातली तज्ञ असलेले तिने ती आकडेवारीतनं निवडणूक आयोगाकडे येणारी आकडेवारी आणि रिझल्टची येणारी आकडेवारी याच्यामध्ये कुठलाही ताळमेळ बसत नाही हे त्याच वेळेस निवडणूक आयोगाला दाखवून दिलं. एवढ्या संघटनांचा सगळ्यांचा विश्वास या ईव्हीएम वर नाहीये आणि लोकांचं सुद्धा म्हणणं जिथे जिथे आम्ही महाराष्ट्रात ग्रामीण भागात सुद्धा जातो तिथे ग्रामीण भागातली महिला सुद्धा येऊन सांगते की हे मशीन आम्ही ज्याला बटन दाबलं आम्हाला कमळ दिसलं. तर हे लोक सुद्धा हे खोटं बोलणारे नाहीये. लोकांचा जर विश्वास नसेल तर संविधानिक मार्गाने आम्हाला जर बॅलेट पेपर हवा असेल तर निश्चितच आमचं मतदान हे बॅलेटवर व्हायला पाहिजे अशी सर्वसामान्य माणसांची सुद्धा इच्छा आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता सुद्धा या संघटनेबरोबर आहे. माननीय राज ठाकरे यांच्या पुढाकाराने सुरू झालेले आंदोलन हे केवळ ईव्हीएम हटवण्यासाठी नाही तर या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे. इंग्रजीत एक फ्रेज प्रसिद्ध आहे, सीझर्स वाईफ मस्ट बी अबाउट सस्पिशन. एका नागरिकानं संशय व्यक्त केला तर सीतेच्या माईला अग्निदिव्य करावा लागतो
आणि इथे तर अख्खी जनता ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त करते आहे. असं असताना ते ईव्हीएम कवटाळून बसलेले आहे आणि इथे शंकेला जागा आहे. यंत्राच्या मार्फत लोकशाही बटीक बनवण्याचं ते कारस्थान या सरकारने रचलेल्या हा फॅसिझमचा नवा प्रकार आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी 21 मार्चच्या या लढाईमध्ये 21 ऑगस्टच्या या लढाईमध्ये मोठ्या संख्येने जनतेने उतरावं यासाठी लोक भारती त्याला समर्थन देत आहे. सर्वात पहिल्यांदा मला सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे की या मुद्द्यावर जोरदार आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. यामध्ये आम आदमी पार्टीने पहिला प्रयोग करून दाखवला की ईव्हीएम मध्ये कसं काय घोटाळा केला जातो. तर त्यावर लक्ष न देता आमच्यावरच केस टाकली की तुम्हाला मशीन कुठून द्या. आणि दुसरा मुद्दा जो आम आदमी पार्टीने घेतला होता तो सिक्रेसी ऑफ बॅलेटचा. आपल्याला माहिती आहे की जेव्हा बॅलेट पेपरवर वोटिंग व्हायचं त्यावेळेला हा मुद्दा आला की बूथवरचं मतदान कुठल्या पार्टीला किती मिळालं हे सगळीकडे जाहीर होतं. आणि त्यामुळे त्यावेळेला मी नुकताच राजकारणात आलो होतो. बॅलेट पेपर मिक्स करायचं होतं. मिक्स करून मग काउंटिंग व्हायचं आणि ते डिक्लेअर व्हायचं कुठल्या बूथवर किती मतं पडली हे कुणाला कळायचं. ह्या बॅलेट पेपर या मशीनमुळे प्रत्येक बूथवर किती मतदान पडलं कुणाला हे कळतं आणि त्यामुळे लोकांना प्रेशराईज करायला एक मोठा वाव असतो आणि सिक्रेसी ऑफ बॅलेटचे प्रिन्सिपल आहे मतदानाचं ते व्हायलेट होतं. आणि म्हणून इतर ज्या बाबी सांगितल्या त्याबरोबर मतदान सिक्रेसी असल्यामुळे बॅलेट पेपरवर पण गेलं पाहिजे आणि मिक्स झालं पाहिजे हे करू नये. कारण मग छोट्या पार्टीना वगैरे त्याचं फार मोठं नुकसान होतं. आणि म्हणून या आंदोलनात आम आदमी पार्टी पूर्णपणे सहभागी आहे, पहिल्यापासून आहे. आणि 21 तारखेला सर्वांनी मोठ्या संख्येने ते मोर्चामध्ये हजर आम्ही राहू हे मी ते सर्व तर्फे जाहीर करतो. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात ही जी काही मागणी आहे त्या मागणीसाठी जो मोर्चा 21 तारखेला निघणार आहे त्याच्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्णपणे सामील होणार आहे. लोकांच्या मनात प्रश्न उभे राहिलेले आहेत, संभ्रम निर्माण झालेला आहे आणि काही ठोस प्रश्नांची उत्तरं सरकारने दिले नाहीत आणि इलेक्शन कमिशनने दिले नाहीत. त्यांचा तो विचारायलाच नको. त्यांचा जो कारभार त्या निवडणुकीत आपण बघितला त्यांच्याबद्दल सुद्धा आपल्याला शंका येते. मुद्दा काय की या देशामध्ये 371 मतदान केंद्रावर जे मतदान झालं आणि जी मतमोजणी झाली त्याच्यामध्ये फरक झाला. काही ठिकाणी कमी फरक होता, काही ठिकाणी लाखावर फरक होता. मुद्दा हा आहे की मतमोजणी आणि मतदान याच्यामध्ये एका मताचा सुद्धा फरक असता कामा नये तर ती खरी यंत्रणा. आणि त्यामुळे संपूर्ण जो काही फरक झालेला आहे त्याच्याबद्दल कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही. दुसरी एक गोष्ट आहे, 2-3 गोष्टी मी सांगतो की 20 लाख मशीन्स या गायब आहेत. त्या कुठे गेल्यात, काय झालं याच्याबद्दल सुद्धा उत्तर त्या ठिकाणी दिलेलं नाही. आणि तिसरी गोष्ट जनमानस जे आहे निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी उत्साह, फटाके वाजले नाही, सेलिब्रेशन झालेले नाहीत आणि देशामध्ये एक स्मशान शांतता आपल्याला दिसून आली. असं कधी घडलेलं नाही. निवडणुका आम्ही सगळ्या पाहिल्या, सगळ्यांनीच पाहिल्या. पण मोजणी होताना पहिली फेरी दुसरी फेरी होत असताना तिथे फटाके वाजत जातात आणि मोर्चाची तयारी होते असं कुठेही झालं नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संशय आहे आणि या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे, ती दिली गेलेली नाहीत. त्यामुळे मुद्दा लोकशाहीचा आहे. लोकशाहीमध्ये मतदान होतं आणि ते लोकशाहीची यंत्रणा योग्य प्रकारे असली पाहिजे. याच्यासाठी एक साधी मागणी आहे की त्याच्यामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात आणि त्यामुळे त्या ठिकाणी एजंट्स असतात, काउंटिंग एजंट्स असतात, ते तिकडे हजर असतात. बॅलेट पेपरमध्ये साधारण आपल्याला पाहता येतं आणि समोरासमोर त्याची तपासणी होते. म्हणून ही जी मागणी आहे त्याला घेऊन 21 तारखेला जो मोर्चा निघणार आहे त्याच्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्ण सामील होणार आहे.
नाही त्यांना काय आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील एक मिनिट एका वेळेला एकाने विचार. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीच्या नंतर काही ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट सिस्टीमचं मॅच केलं होतं आणि त्यानंतर सगळेच मॅच झाले, कुठेही काही डिस्क्रिपन्सी नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर या आजच्या या प्रेस कॉन्फरन्स संदर्भात भाजपचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी 3 राज्यांमध्ये काँग्रेस सरकारवर ईव्हीएम मशीन वापरण्यात आली होती. आता मला इतक्या डिटेलमध्ये सांगायला लावू नका. याचं कारण असं आहे की तो पहिल्यांदा एक भास निर्माण करणं जे असतो ना, तो भास निर्माण केला गेला की मशीनमध्ये काही घडू शकतं, कारण त्यांचं लक्ष हे केंद्र होतं, राज्य हे त्यांचं लक्ष नव्हतं. केंद्रात सत्ता हातामध्ये आल्यानंतर परत राज्य परत गिळायची, हेच एवढं त्यांचं चालू होतं. त्याच्यामुळे फक्त ते तुमच्या समाधानासाठी या सगळ्या गोष्टी झाल्या, तेही घडवलं त्यांनीच. मी अनेक जेव्हा प्रश्न त्या निवडणूक आयुक्तांना जेव्हा विचारले त्यावेळेला त्यांच्याकडे अनेक गोष्टींची उत्तरही नव्हती, शांत बसले होते. हा बरं. मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की विरोधकांनी ईव्हीएमचे मुद्दे आढावा करण्यापेक्षा जनतेत कामं करता की नाही, मला असं वाटतं बसवलेल्या माणसाने असे जास्ती बोलू नये. आम्ही काय वेगळी मागणी करतोय का? आम्ही फेअर मागणी करतोय. जर समजा याच्यामध्ये बॅलेट पेपरवरती जर समजा वोटिंग घ्यायचं असेल आणि मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सर्व लोकांना जर समजा विश्वास असेल की त्यांना लोकांची साथ आहे, लोक त्यांना पाठिंबा देत आहेत आणि त्याच्यावरती जे आकडे येऊन सांगतायत की आमच्या 220 जागा येतील, 225 जागा येतील, परवा दिवशी काहीतरी 250 जागा येतील बोलले, हा जर त्यांना विश्वास आहे तर मग बॅलेट वोटिंगवरती त्यांनाही यायला हरकत काय? असं काय मशीन कवटाळून बसायचंय? महाराष्ट्राचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी कालच असं स्पष्टीकरण केलेलं आहे की ईव्हीएम हॅक करता येत नाही, मशीन जे आहे ते व्यवस्थित असतं ते झालं. मुळात आमचा त्यांच्यावरतीच विश्वास नाहीये. मी जर आपल्याला माहिती असेल तर मी दिल्लीला ज्या वेळेला निवडणूक आयुक्तांना भेटलो त्यावेळेला मी ती एक फॉर्मॅलिटी म्हणून भेटलो होतो आणि मी बाहेर आल्यावरती हेही बोललो होतो की यांच्याकडनं काही घडेल असं मला वाटत नाही. मला असं वाटतं या देशामध्ये लोकशाही देशामध्ये सार्वभौम ही जनता असते, बाकीच्या गोष्टी या नंतर असतात. आम्ही लोकांकडे जाणार आहोत, तोच एक मार्ग आहे. ज्यावेळेस सरकारच्या विरोधात भूमिका घेतली जाते, कायम आता काही दिवसांपूर्वी सुरू की तपास यंत्रणा त्याच्या पाठीमागे लावल्या जातात. आता जो तुमच्या देखील एक बातम्या समोर येत आहेत की ईडीची चौकशी देखील तुमच्या बाजूला आता हलवल्या लागते. या सगळ्या संदर्भात विरोधी भूमिका घेतली की अशा पद्धतीच्या नाही, या सगळ्या नाही, मला काही फरक पडत नाही याचा. मी बातम्या फक्त तुमच्याकडनंच वाचल्या, त्या अजूनपर्यंत मला काही आलेलं नाही घरी हॅलो करायला. परंतु प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये तुमच्याही वर्तमानपत्रांचे मालक आणि तुमच्याही चॅनलच्या मालकांना देखील याच धमक्या दिल्या गेल्यामुळे सगळी चॅनल्स आणि वर्तमानपत्र देखील बंद करण्यात आलेली आहेत. तुम्हाला तुमच्या भूमिका मांडता येत नाहीयेत, तुम्हाला तुमच्या गोष्टी लिहिता येत नाहीयेत, हे आजपर्यंत गेले अनेक महिने हे वारंवार समोर सांगितलं गेलंच आहे. एक वर्षांपूर्वी आपण सगळ्या विरोधी पक्षांना पत्र लिहिलं होतं की ईव्हीएमचा वापर करू नये किंवा त्याचा बहिष्कार करा, अन्यथा बॅलेटवर नाही तर निवडणुकीचा बहिष्कार करा. ती भूमिका आता पुढे असेल का? नाही, मी माझं पत्र पाठवलं होतं. हा प्रश्न असा आहे की इथे सर्व राजकीय पक्ष आहेत, मला त्यांच्याशीही ह्या गोष्टी बोलायला लागतील. आत्ता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे जे आंदोलन आहे हे पहिली गोष्ट ठरलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे काय करायचंय हा नंतरचा विषय. 21 तारखेला आंदोलन झाल्यानंतर पुढचा टप्पा जो काही तेव्हा बहिष्कार करण्याचा पाऊल असू शकतो. मी तेव्हाच सांगू असं मगाशी बोललो ना. मी मगाशी मला असं वाटतं मी सुरुवात करतानाच सांगितलं की ही गोष्ट आहे आता, आणि त्याच्यानंतर पुढे काय आहे हे आम्ही सगळे बसून ठरवू. प्रकाश आंबेडकर पण ईव्हीएमच्या विरोधात लढले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त पत्रकार परिषद घेणं किंवा मोर्चा करून होत नाही, कोर्टात गेलं पाहिजे. तर तुम्ही प्रकाश आंबेडकरांशी बोलणार आहेत का? त्यांना पण तुमच्या मंचावर टाकणार? कपिल पाटील बोलले ना, कपिल पाटील बोलले हो. ईव्हीएमच्या विरोधात ज्या शक्ती उभ्या आहेत त्यांना सगळ्यांनी एकत्र यावं लागेल आणि त्या दिशेने आमच्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. चला, धन्यवाद. धन्यवाद.